नमस्कार, मी प्रणाली होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आजची आपली रेसिपी आहे सर्वांची फेवरेट अशी पावभाजी। त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, इथे असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करायचं आहे, त्यामुळे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला लवकर पाहायला मिळतील। चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया। 4 शिमला मिरची, 4 कांदे, एक गाजर मोठं, 4 बटाटे, 4 वांगी, 4 टोमॅटो सर्व मी कापून घेतलेलं आहे। म्हणजे पाव किलो असे भाजी घेतलेली आहे। अजून तुम्ही यात फ्लावर पण घेऊ शकता, फ्लावर मटार। आता ही कापून घेतलेली भाजी आपल्याला कुकरला लावून घ्यायची आहे आणि ह्या टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची आहे। शिवाय मी फोडणीसाठी हा कांदा घेतलेला आहे, एक शिमला मिरची कापून घेतलेली आहे, आल्याचा तुकडा बारीक कट करून घेतलेला आहे, 7-8 लसूण पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कट केलेली आहे। अजून आपल्याला लागणार आहे मीठ, बटर, तेल आणि मसाले। आता सर्वात प्रथम आपण ही भाजी कुकरला लावून घेऊया। डायरेक्ट कुकरला पण लावू शकता तुम्ही। तेल 2 चमचे, 1 चमचा मीठ, 1 चमचा पावभाजी मसाला, अजून 1 चमचा बटर टाकायचं आहे आपल्याला। आता आपण हे कुकरला लावून घेऊया। अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे। दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत। तोपर्यंत आपण टोमॅटो मिक्सरला लावून घेऊया। पॅन तापत ठेवलेला आहे। आता आपण यात 2 ते 3 चमचे तेल घेऊया। 4 चमचे तेल घेतलेले आहे, छोटा चमचा आहे। तेल तापत आलेलं आहे। आता आपण त्यात आलं, लसूण, लालसर झालेला आहे। आता आपण त्यात हा बारीक केलेला कांदा परतून घ्यायचा आहे, शिमला मिरची, मटार असेल तर मटार पण आपण यात परतून घ्यायची आहे थोडी, आणि थोडी कुकरला लावायची आहे। मी आलं आणि लसूणचे तुकडे करून घेतलेले आणि ते फ्राय करून घेतलेले आहे। त्याऐवजी तुम्ही आलं लसूण पेस्ट पण वापरू शकता। आता आपल्याला यात टोमॅटो प्युरी घालायची आहे। टोमॅटोमुळे थोडा कलरमध्ये वाढ होणार आहे आणि कलरसाठी आपण अजून काश्मीरी लाल मिरची पण टाकणार आहोत। आणि तुम्ही भाज्यांमध्ये बीट पण वापरू शकता। एक चमचा गरम मसाला, 1 ते 1.5 चमचा लाल काश्मीरी मिर्च पावडर, 1 चमचा पावभाजी मसाला, 1 चमचा लाल मसाला, लाल गरम मसाला घरात जो असतो तो। चांगलं मिक्स करून घेऊया। मस्त छान कलर आलेला आहे। अजून बरीच प्रोसेस बाकी आहे, तरी पण दिसायला एकदम पावभाजी तयार झाल्यासारखी वाटत आहे।
थोडीशी कोथिंबीर घालूया, नंतर परत आपल्याला घालायची आहे ती. आता आपण यात ती कुकरला लावलेली भाजी स्मॅश करून घालायची आहे, किंवा नुसती चमच्याने जरी स्मॅश केलं तरी चालेल. स्मॅशर असेल तर स्मॅशरने करा. नाहीतर मिक्सरला पण आपण लावू शकतो. अर्धा चमचा मीठ चवीनुसार टाकायचं आहे. आपण आधी भाज्यांमध्ये पण आपण टाकलेलं आहे. आणि एक चमचा लिंबाचा रस टाकायचा आहे. आता आपण यात ते पाणी ओतायचं आहे मिक्सरचं वगैरे. पण यात कुकरला लावलेली भाजी मिक्स करायची आहे. कुकरमधून भाजी काढून घेतलेली आहे आणि हे पाणी, त्यातलं पाणी पण काढून घेतलेलं आहे. आता आपण भाजी स्मॅश करून घेऊया. हे पाणी आपण जसं लागेल तसं वापरायचं आहे, आणि राहिलं तर ते सूप म्हणून आपण पिऊ शकतो. चमच्याने पण आपण हे स्मॅश करू शकतो, आरामात होईल. नाहीतर मिक्सरला लावायची आहे. स्मॅश करून झालेले आहे. आता आपण हे त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया. त्यात ती चांगली अजून शिजेल. पाणी घालून घ्यायचं आहे. पावभाजी मसाला 2 चमचे, काश्मीरी मिर्च पावडर अर्धा चमचा, 3 चमचे बटर टाकायचं आहे. हे पाणी आता आपण थोडं यूज करूया. दोन मिनिट आता आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. आता आपण सर्व करून घेऊया. गॅस बंद करते मी, आणि इकडे या साईडला आपण पावाला बटर लावून घेतलेलं आहे आणि ते थोडं गरम करून घेत आहे. कोथिंबीर
कोथिंबीर टाकायची आहे. मस्त छान अशी पावभाजी बनलेली आहे, अगदी चमचमीत, झणझणीत आणि कलर पण एकदम छान आलेला आहे. ह्याच पद्धतीने तुम्हाला करून पाहायची आहे आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.